नमस्कार, मी रोहित वाडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो प्रुडंट मीडियाचा स्पेशल फीचर काकस्पर्श एक विलक्षण प्रेम कहाणी। इंडियन फिल्म इंडस्ट्रीच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने महेश मांजरेकर आमच्यासाठी घेऊन आले काकस्पर्श एक विलक्षण प्रेम कहाणी। या स्पेशल भागात आपण बघणार आहोत काकस्पर्श या चित्रपटामागचा प्रवास, बोलणार आहोत या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्याशी, कलाकार सचिन खेडेकर, केतकी मटेगावकर आणि प्रिया बापट यांच्याशी। तर कुठेही जाऊ नका, बघत रहा प्रुडंट मीडियाचा स्पेशल फीचर काकस्पर्श एक विलक्षण प्रेम कहाणी। या चित्रपटाचे चित्रीकरण 200 वर्षापूर्वीच्या एका घरात झाले। बघा ह्या वाड्याचे काही दृश्य आणि ऐका ह्या वाड्याबद्दल कलाकार काय म्हणतात ते। सिनेमाची जी गोष्ट आहे 1930 सालातलं कोकण आणि एक ब्राह्मण कुटुंब आणि त्यात घडलेली ही कथा, तर ह्या सगळ्या गोष्टी उभ्या राहण्याकरता म्हणूनच तसंच्या तसं अगदी घर होतं। आणि हा जो पालशेतला आम्ही आलोय आणि हा जो नेण्यांचा वाडा आहे, हा मला असं वाटतं की इथला खरं आमच्या सिनेमासाठीच असल्यासारखा आहे। म्हणजे 200 वर्ष जुना वाडा आहे आणि तो वाडा अजूनही तितकाच ऑथेंटिक आणि तितकाच खरा आहे। एकतर ह्या वाड्यात आल्यानंतर ना मी माझ्या माहेरी आल्यासारखं मला वाटलं, कारण मी कोकणातली असल्यामुळे आमचंही अशाच पद्धतीचं घर, जे आता तुम्ही म्हणालात की एक दुसरं घर कोकणात मिळालं। मी आणि महेश आणि गिरीश जोशी असं आम्ही हे लोकेशन बघायला आलो होतो। तेव्हा लोकेशन बघायला आलो आणि तेव्हाच म्हणजे महेशला असा सिनेमा दिसायला लागला इकडे, नाही हा इथे मी शूट करणार, हा सीन मी तिकडे शूट करणार। 21 दिवस आम्ही इथे राहिलो। आमचं सगळ्यांचं खरंच हे घर नेने काकांचं घर फक्त राहिलं नाही, आमच्या सगळ्यांचंच घर झालं। त्यामुळे ऑफकोर्स या घराशी एक नाता निर्माण झालं। माझं सगळ्यात जास्त असोसिएशन या घरातल्या विहिरीशी आहे, माझं म्हणजे या उमा या कॅरेक्टरचं, कारण तिच्या आयुष्यातली अत्यंत महत्वाची घटना, एक स्वतःचं मन मोकळं करणं किंवा एक प्रसंग अत्यंत महत्वाचा या विहिरीवर घडतो। या घरात आधुनिकतेचे असे काही बदल तुम्हाला दिसणार नाहीत। अजूनही या घरातली जमीन किंवा या वाड्यातली जमीन ही शेणाने सारवली जाते। इकडे बाहेर जे अंगण आहे, ज्या अंगणात आपण उभे आहोत, किंवा हे जे रेजे तुम्ही बघताय, हे जवळजवळ 200 वर्षापूर्वीचं पुरातन घर आहे।
चढवणार आवाज. उमाकासूकडे मागितलं ना, म्हणजे सुधाकडे मागितलं असतं ना चाललं असतं, पण उमा काकूशी कुठल्याही पुरुषांनी बोलायचं नाही, मान वर करून बघायचं देखील नाही का. बरं बहीण, ते द्या तिला वाचायला. कसलं पुस्तक आहे ते? चित्रांचं दिसतं घ्यायचं. कार्टूनचं बुक आहे हे गेल्या महिन्यापासून सुरू झालंय, दिलाय ते. आणि काय असतंय त्यात? मिकी नावाचा एक उंदीर असतो म्हणे, हा. तो माणसासारखं बोलतो असं दाखवलंय आज. उंदरं माणसांसारखं बोलतात आणि मग माणसं काय उंदरासारखी चिची चिची करतात की काय? झालंय का तिचं भलं सांगा ना. बघा तिच्याकडे, बघा बघा काय झालंय ते. दिसत नाहीये का तुम्हाला? का तुम्ही डोळ्यावर कातड ओढून घेतलंय? आता बोलूया ह्या चित्रपटातल्या गाण्याबद्दल. जन्म बाईचा हे एक सुंदरसं गाणं ह्या चित्रपटात आहे. पाहूया ह्याचं मेकिंग आणि त्याच्यानंतर हे गाणं. गौरी तू इथे ये. तू इथे आ जाओ, तुझी आ जाओ. स्टाईल मध्ये स्टाईल मध्ये. व्हायचं तो पुढे बघितलं बघितलं बायकांनी बघितलं मला. सगळ्यांनी स्माईल ठेवा बायका. तुम्ही 1 2 3 4. एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा आयोजित सिनेमा आउट ऑफ द बॉक्स फिल्म फेस्टिवल या फेस्टिवलला काकस्पर्श हा चित्रपटाचे प्रदर्शन देखील झाले. आम्ही केल्या गप्पा महेश मांजरेकर यांच्याशी. पहा ही एक्सक्लुझिव्ह मुलाखत फक्त प्रुडंट मीडियावर. काकस्पर्श ह्याच्याबद्दल खूप ऐकलंय, खूप प्लॉट वगैरे सगळं केलं. मला एकच प्रश्न आहे, महेश मांजरेकर ह्या मूवीमध्ये का ॲक्टिंग का नाही करत? नाही, कसं हा सिनेमा तसा डिफिकल्ट होता. हा सोपा सिनेमा नव्हता करायला पण आणि पाहायला पण. तर त्यात खूप मेहनत होती आणि मग ते परत बिहाइंड द कॅमेरा इन फ्रंट ऑफ द कॅमेरा असं करणं इम्पॉसिबल झालं. म्हणजे आज जो त्या पिक्चरला माझं एक 100% लक्ष होतं, कुठेतरी ते थोडंसं डिवाईड झालं असतं. आणि आय डोंट थिंक इट वुड हॅव बीन ॲज गुड अ फिल्म ॲज इट इज टुडे. कुठेतरी ते ड्युटीजमध्ये थोड्याशा शेअर होतात ना ॲक्टर अँड डिरेक्टरच्या. समवेअर कोणतरी टायर्ड झालं ना, ते इट अफेक्ट झालं. द डायरेक्टर इज टायर्ड, इट अफेक्ट्स द ॲक्टर. ॲक्टर इज टायर्ड, इट अफेक्ट्स द डायरेक्टर. त्यामुळे द फिल्म्स आय डिरेक्ट, आय नेवर ट्राय टू ॲक्ट इन दम.